नमस्कार, सुजन संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। सध्या आपण लहान मुलांची उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी, बाळाला उन्हाळ्यात होणाऱ्या त्रासांवरती काय उपाय करावे, आहार कसा असावा याबद्दल माहिती पाहत आहोत। उन्हाळ्यात लहान मुलं स्वतःहून आहार घेणं कमी करतात किंवा बाळाला भूक जास्ती लागते, त्यामुळे लहान मुलांचं वजन कमी होणं किंवा शरीरात उष्णता वाढणं असे प्रकार होऊ लागतात। तर आज आपण लहान बाळाची भूक वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी पौष्टिक आणि चविष्ट अशी एक रेसिपी पाहणार आहोत। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। चला तर मग आपण सुरुवात करूया। या ठिकाणी मी पॅनमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेते। पाणी उकळेपर्यंत आपण ही खीर बनवण्यासाठी मी साबुदाणा घेतलेला आहे। इथे मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे तो छान शिजला जातो, मऊ होतो आणि त्याला भिजत घालण्याची गरज पडत नाही। आता पाणी उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, चवीसाठी साखर आणि आपण जो बारीक साबुदाणा घेतला होता तो मी धुवून त्याच्यामध्ये घालून घेते। बाळ जर 1 वर्षाच्या आतील असेल तर तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरा। अगदी 5 मिनिटात हे शिजलं जातं। 5 मिनिटानंतर हे व्यवस्थित शिजल्यानंतर आपण ते खाली उतरवून थंड करून घेणार आहोत। आता थंड झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दही घालून घेते। हे दही मी घरी बनवलेलं आहे, ताजं आहे आणि ते जास्ती आंबटही नाहीये। तर असं दही मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि हे मिक्स करणार आहे। आपण याच्यामध्ये बारीक साबुदाणा वापरलेला आहे, त्यामुळे तो छान मऊ शिजला गेलेला आहे। त्यानंतर दही हे शरीरात थंडावा वाढवण्यासाठी, पोटाचे सगळे त्रास कमी करण्यासाठी, बाळाची भूक वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी साबुदाणा आणि दही खूप उपयुक्त आहे। याच्यामध्ये आपण जिरेही घातलेलं आहे। जिरे देखील शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतं। दही उष्णता कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतं। तर अशी खीर बनवून तुम्ही 7 महिन्यानंतरच्या बाळाला उन्हाळ्यात देऊ शकता। ही खीर बाळाचं पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी आणि वजन वाढीसाठी खूप उपयुक्त आहे। शिवाय चवीला अगदी उत्तम लागते, त्यामुळे बाळही खूप आवडीने खातं। सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका। लहान मुलांची उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, बाळाची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांसाठी खेळ कसे असावे याबद्दल बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। थँक्यू।